नमस्कार, मी नील सालेकर आणि तारांगणच्या सगळ्या प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण इथे कलावती फिल्मचा मुहूर्तावर आलेलो आहोत आणि आज मुहूर्त झालेला आहे आणि आजपासून 1 तारखेपासून लंडनमध्ये त्याचं शूटिंग होणार आहे. मी खूप एक्सायटेड आहे, माझी पहिलीच फिल्म आहे आणि खूप मजा येते मला ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये. ऑल्दो माझा रोल जो आहे तो मी जास्त काही सांगू शकत नाही त्याबद्दल, पण आत्तापर्यंत काम केल्यापेक्षा थोडंसं वेगळं काम आहे आणि आपल्याला सगळ्यांना इच्छा असते की यार आपण काहीतरी वेगळं काम करावं, ते मला या फिल्ममधनं करायला मिळतं आहे. स्ट्रगल अरे मला असं वाटतं की मला काही एवढा स्ट्रगल करावा लागला नाही आहे, कारण की मी स्ट्रगल असं मी त्याला मानत नाही. ऑल्दो लोकांच्या दृष्टिकोनातून तो स्ट्रगल असू शकतो, पण मी त्याला स्ट्रगल मानत नाही. ते माझा एक एक्सपिरियन्स आणि जे काही शिकण्यासाठी जी काही वर्ष द्यावी लागतात स्वतःला आणि जी मेहनत करावी लागते ती मी केली आणि त्याचं काय आज मला मिळतं आहे असं मला वाटतं. सो येस, स्ट्रगल नाही, ती माझी ते माझं काम होतं आणि मी ते केलं. अरे खूपच वेगळा फील आहे, हे लोक एवढे दिग्गज आहेत आणि ह्यांच्यासोबत मी एक असा नवखा मुलगा काम करतो आहे जो ॲक्टर नाही आहे. मी एक म्हणजे मी स्वतःला ॲक्टर असं म्हणत नाही, कारण की त्याच्यासाठी खूप जास्त काम करावं लागतं असं मला वाटतं, पण मी ॲक्टिंग करू शकतो आणि त्याच्या बेसिसवरती मला ही फिल्म मिळते याच्याबद्दल मी खूप लकी समजतो स्वतःला. आणि संजय सर आहेत, त्याच्यामुळे जे काही मला प्रेशर होतं एक फिल्म करण्याचं ते संजय सरांनी असं गायब करून टाकलं त्यांच्या स्किल्सनी. आणि इतका भारी माणूस, एकदम मित्रासारखा राहतात आणि अजिबात कळू देत नाही की आपण काम करतो आहे, पण काम होत असतं आणि इतकं इतकं सिरियसही आहे त्यांच्या कामाला घेऊन इतकं. आणि तुम्हाला त्यांचं प्रिवियस काम माहिती आहे की क्या लेवलचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि संजय नार्वेकर सर, अमृता खानविलकर ह्यांच्याबद्दल मी कधी विचारही केला नव्हता की मी काम वगैरे करीन. ज्यांची नाटकं बघत आलो आहे मी, पिक्चर बघत आलो आहे. आणि संजय नार्वेकर सर तर बाबा मी काय लहानपणापासून आपण बघतो आहे, एवढी वर्ष ते काम करत आहेत आणि ते अजूनही त्यांची एनर्जी तशीच आहे जेवढी माझी आहे, ज्या म्हणजे त्या माझ्या एनर्जीला ते मॅच करू शकतात, तर ते ग्रेट आहेत. आणि मला खूप आवडतं आहे त्यांच्यासोबत वर्कशॉपमध्ये, खूप मजा आली. आता लंडनला अजून मजा येणार आहे. वर्कशॉपमध्ये संजय सर असं करतात की लेट आलं की 100 रुपये घेतात, हे मला माहिती नव्हतं. आणि मी लेट नाही आलो पहिल्या दुसऱ्या दोन दिवशी, पण एका दिवशी मला लेट झाला, कधी त्यांना लेट झाला, मग इथे तिथे लेट लोकांना होत असतो, मग त्याचे कॅल्क्युलेशन, मग तुझे एवढेच झाले, मग तेवढेच कसे, मग तुझा पेन हरवला, त्याचे वेगळे पैसे हे. आणि मग ह्या सगळ्या पैशांचं करणार काय, तर म्हणतात लंडनला पार्टी करू, तर काय मला आता हे सगळं खूप मजा आहे ही सगळी. आणि ओंकार भोजने ते पैसे कलेक्ट करतो आणि असं त्याच्याकडे लिस्ट आहे, असं सगळं चालू आहे. ही सगळी मजा वस्ती चालू असते. मला नक्की सुचेल काहीतरी, हे तर मी नक्की सांगतो. आणि इतर पण मी खूप सारे रील्स बनवणार आहे संजय नार्वेकर सरांना, जाधव सरांना, संजय जाधव सरांबरोबर, अमृताताईबरोबर. आता मला खूप फोर्स करतात सगळे, अरे रील बनव ना, रील बनव ना, रील बनव ना, पण आता सुचत नाही काय. जसं सुचायला चालेल मग मी ह्यांच्या मागेला, अरे रील करा ना, रील करा ना. थँक्यू सो मच. येस, थँक्यू सो मच.